नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण कोलंबी मसाला बनवतोय। त्यासाठी बघा इथे आपण 1 वाटी कोलंबी साफ करून घेतली आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे। इथे 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे। इथे आपण कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं लसूण यांची पेस्ट करून घेतलेली आहे। इथे 4-5 आमसूल आपण थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे। हे बघा छान कलर पण आलेला आहे। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। तेल आपलं मस्त गरम झालंय, त्यामध्ये आपण बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया। परतवूया। 2-3 मिनिटं कांदा नरम होईपर्यंत आपण परतून घेऊया। कांदा आपला नरम होत आलाय, आता आपण टोमॅटो घालून घेऊया। छान परतवून घेऊया। थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर नरम होतील। हे बघा छान कांदा टोमॅटो नरम झालेला आहे। आता आपण साफ केलेली कोळंबी घालून घेऊया। एकजीव करून घेऊया। अगदी झटपट होते रेसिपी आणि खूप छान लागते। तुम्ही या पद्धतीने करून पहा। इथे आपण हिरवं वाटण करून घेतलं आहे। कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण ते घालूया 2 चमचे। आमसूल जे आपण भिजवून घेतलेले आहे ते घालून घेऊया। एकजीव करून घेऊया। आता यावरती आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। झाकण उघडून घेऊया। ढवळून घेऊया। हे बघा पाणी सुटलेलं आहे, आपण ह्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चमचा हळद, 2 चमचा मालवणी मसाला, एकजीव करूया। छान आपल्याला एकजीव करायचं आहे। मस्त। आता पुन्हा एकदा झाकण ठेवून कोलंबी शिजेपर्यंत आपण वाट बघूया। हो, मस्त आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे। आपण वरून कोथिंबीर पेरूया। हे बघा मस्त। आता आपण गॅस बंद करूया। आजची आपली कोळंबी मसाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका।
चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.